नमस्कार. स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज मी खव्याचे गुलाबजाम कसे करायचे ते दाखवणार आहे. सोबत काही टिप्सही शेअर करणार आहे. यासाठी अर्धा किलो खवा घेतला आहे. खवा छान ताजा असावा. यामध्ये घालण्यासाठी 50 ग्रॅम बारीक रवा घेतला आहे. 2-3 चमचे दूध घालून रवा भिजवून घ्यावा. खवा जर पातळ असेल तर रवा न भिजवता तो डायरेक्ट खव्यामध्ये घालू शकता. खवा असा हाताने चांगला मळून घ्यावा. खवा चांगला मऊ झाला की यामध्ये 50 ग्रॅम मैदा घालावा. 50 ग्रॅम हे प्रमाण कप मेजरमेंटनुसार 1/3 कप गच्च भरतो किंवा एक छोटी चटणीची वाटी भरून घेतलं तरी चालेल. प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी चालतं. मैदा आणि खवा एकसारखा मळून घ्यावा. मैद्यामुळं गुलाबजाम अगदी सॉफ्ट होतात, तर रव्यामुळं गुलाबजामला आतून रवाळाचं टेक्स्चर येतं. तुम्हाला जर गुलाबजाम एकदम सॉफ्ट हवे असतील तर रवा न घालता पूर्ण 100 ग्रॅम मैदा घालू शकता. आणि जर रवाळ हवे असतील तर मैदा न घालता 100 ग्रॅम बारीक रवा घालता येईल. आता भिजवलेला रवा यामध्ये घालून सर्व एकसारखं मळून घ्यावं. खवा जर पातळ असेल तर रवा न भिजवता घातला तरी चालतो. एकसारखं रगडून मळायचं आहे. रवा, मैदा आणि खवा चांगला एकजीव झाला पाहिजे. खूप घट्ट वाटलं तर 2-3 चमचे दूध यामध्ये घालू शकता, पण खवा जर पातळ असेल तर दूध घालायची गरज नसते. पीठ चांगले मळून घेतले की गुलाबजाम छान हलके होतात आणि खाण्याचा सोडा घालायची गरज पडत नाही. मळताना यामध्ये थोडीशी वेलची पूड घालावी, म्हणजे वास छान येतो. चांगले 10 मिनिटं पीठ मळून घ्यावं. हे पीठ खूप जास्त घट्टही असलं नाही पाहिजे आणि खूप सैलसरही असू नये. पिठाचा गोळा केल्यावर त्याला चिरा नाही पडल्या पाहिजेत असं पीठ मळून घ्यावं. तुम्ही पाहू शकता हा गोळा असा दाबला तरी चिरा पडत नाहीयेत, म्हणजे आता पीठ व्यवस्थित मळलं गेलं आहे. छोटा पेढा एवढा गोळा घेऊन गुलाबजाम वळावे. थोडासा दाब देऊन वळायचं आहे. याला चिरा पडू देऊ नयेत, अगदी प्लेन असं वळायचं आहे. सगळे गुलाबजाम वळण्यापूर्वी एखादा गोळा तळून पीठ बरोबर झालंय का ते चेक करून घेऊ शकता, कारण गुलाबजाम जर तेलात सुटत असतील त्यामध्ये थोडासा मैदा आणि रवा घालून पुन्हा मळून घ्यावं लागू शकतं. गुलाबजाम तळण्यासाठी कढईत बऱ्यापैकी जास्त तेल काढावं. जर तूप वापरणार असाल तर छोट्या कढईत 4-4 गुलाबजाम तळून घेऊ शकता. तेल चांगलं तापलं आहे. गुलाबजाम तळताना तेलाचं तापमान खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे आधी एखादा छोटा गोळा घालून चेक करावं. तेल तापलेलं तर हवं, पण खूप जास्त तापलेलं असू नये, म्हणजे हा गोळा एकदम लालही झाला नाही पाहिजे किंवा तळाशीही राहिला नाही पाहिजे. तळत तळत तो असा वर यायला हवा. तेल व्यवस्थित तापलं आहे, त्यामुळे तेलामध्ये हे गुलाबजाम सोडत आहे. गॅस मंद आचेवर असावा. हळूहळू तळत तळत गुलाबजाम असे वर येतात. वर येईपर्यंत त्यांना जास्त हलवायचं नाहीये, नाहीतर आकार बिघडू शकतो. गॅस जर मोठा असेल तर गुलाबजाम एकाच ठिकाणी लाल होतात. गॅसची फ्लेम लो ठेवल्यामुळे गुलाबजाम छान फुलतात आणि आतूनही व्यवस्थित खमंग तळले जातात. आता गुलाबजामला जास्त धक्का न लावता झारीने अधूनमधून हलवू शकता. खाण्याच्या सोड्याचं जर प्रमाण चुकलं तर गुलाबजाम तेलामध्ये सुटू शकतात, त्यामुळे सोडा घालायचं टाळलं आहे. पीठ जर चांगलं मळून घेतलं तर सोडा घालायची आवश्यकता नाही. गुलाबजाम तळून वर आल्यानंतर मात्र झारीनं हलवत राहावं, म्हणजे एकसारखा रंग येतो. गुलाबजाम जर तेलात सुटत असतील तर पिठामध्ये थोडासा मैदा किंवा बारीक रवा घालून पुन्हा मळून घेऊ शकता. गुलाबजाम छान फुलले आहेत. अशा प्रकारे मंद आचेवर गुलाबजाम तळून घ्यायला साधारण 5 ते 7 मिनिटं मला लागली. गुलाबजाम छान खरपूस रंगाचे झाल्यावर कढईतून काढून घ्यावेत. गुलाबजाम अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळले गेले आहेत. अर्धा किलो खव्यासाठी अर्धा किलो साखर घेतलीये. गुलाबजामसाठी पाक तसा पातळ लागतो, त्यामुळं साखरच्या वाटीनं मोजून घेतलीये, तेवढंच पाणीही मोजून घेतलंय. पाकाला एक उकळी आल्यावर यामध्ये वेलची पूड घालावी. पाकात घातलेल्या वेलचीचा स्वाद लवकर उडून जातो, त्यामुळे पीठ मळतानाही आपण वेलची पूड घातली होती. 2-3 मिनिटे हा पाक मंद आचेवर उकळला की गॅस बंद करू शकता. लगेच यामध्ये तळलेले गुलाबजाम घालावेत. अर्धा किलो खव्यामध्ये मध्यम आकाराचे 70 ते 75 गुलाबजाम होतात.
2-3 तासानंतर गुलाबजाम पाकामध्ये अगदी व्यवस्थित मुरले आहेत. आतूनही असे अगदी सॉफ्ट झालेत. तुम्ही देखील नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.